केंद्र सरकारनं पारित केलेल्या कृषी कायद्यांच्या विरोधात तसेच दिल्लीतील शेतकऱ्यांचं आंदोलन दडपवल्याचा निषेधार्थ रौरीमध्ये सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. सुमारे तासभर सुरू असलेल्या या आंदोलनानं रस्त्यांच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. याप्रसंगी आंदोलकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार फसियुद्दीन शेख, डीवायएसपी संदीप मिटके आणि पोलीस निरीक्षक हनुमंत गाढे यांच्याकडे दिलं. दुपारी राहुरी शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर केंद्र शासनाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारत मुक्ती मोर्चा, श्रमिक मुक्ती दल, काँग्रेस राष्ट्रवादी, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड, महाराष्ट्र पोत्रात सेना, समता परिषद, छावा संघटना, विविध पुरोगामी संघटना आदी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी हा रस्त्यावर येत शासनाचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करत सुमारे तासभर रास्ता रोको केला. याप्रसंगी केंद्र सरकारनं सदर आंदोलनाची आणि शेतकऱ्यांची भावनांची दखल घेऊन शेतकरी विरोधी कायदे ताबडतोब रद्द करावेत, अन्यथा संपूर्ण देशामध्ये अधिक व्यापक, उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल आणि त्यानंतर निर्माण होणारी परिस्थिती ही सर्वस्वी सरकारची असेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. मुठभर उद्योगपतींचा फायदा करण्यासाठी या सरकारने हे कायदे आणलेले. यामध्ये कुठेही शेतकऱ्याला कुठेही विश्वासात घेतलं नाही. केवळ पाश्व बहुमताच्या जोरावर यांनी हे कायदे राज्यसभेत आणि विधानसभेत लोकसभेत पास केलेले. आणि एवढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन होऊन सुद्धा एवढ्या दिवसापासून लोक बस शेतकरी विरोध करतायत. आम्हाला ते कायदे नकोय, कारण ते आमच्या तोट्याचे आहे. कारण यामध्ये छोटा छोटा 2 एकर 4 एकरवाला जो शेतकरी यामध्ये जो उद्ध्वस्त होणार आहे. कारण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये कुठेही त्या शेतकऱ्याला कोर्टात जायची मुभा नाही. त्याला हमी भावापेक्षा कमी भाव जर दिला तर त्याला तिथं पण कोर्टात जायची जागा ठेवलेली नाही. तुम्हाला सांगतो, जसं उसाला FRP दिलेला आहे, FRP पेक्षा कमी जर दर दिला तर त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल होतो. असे कुठलेच नियम त्या कायद्यामध्ये नाही. मग अशाने एका माणसाच्या हातात हे मार्केट येईन आणि देशातली तेजी मंदी तो माणूस ठरवेल. यासाठी आमचा या सरकार या कायद्यांना विरोध आहे. आणि आता आज भारतभर आज चक्काजाम आंदोलन झालेलं आहे. आणि ह्या सरकारने मी देवाला प्रार्थना करतो की ह्या सरकार लवकर सुबुद्धी द्या का यामध्ये लवकरात लवकर मार्ग काढा, नाहीतर येणारा काळ हा अतिशय वाईट असेल. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळात वेळ प्रसंगी नक्षल्याच्या भूमिकेत सुद्धा शेतकऱ्याचे पोर माग बाहेर पडायला माग पुढे भागणार नाही. जे भाजपने कायदे केलेले आहे शेतकऱ्याविरुद्ध, ते शेतकऱ्याला विश्वासात न घेता केले. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा उद्रेक होत असताना मात्र त्यांनी ठराविक उद्योगपतीसाठी हा भारत मातेचा शेतकरी मात्र नेस्त नाबूद करण्यासाठी स्वतःची हुकुमशाही चालवत आहेत. आज प्रत्येक शेतकरी मात्र विरोधात असताना सुद्धा त्यांनी त्याकडे विरोधाला न जुमानता हुकुमशाहीच्या पद्धतीने हे आंदोलन चिरडण्याचं काम करून या देशात अराजकता माजवण्याचं काम एका बाजूने आज हे सरकार करत आहे. ही हुकुमशाही जर अशीच चालली मित्रांनो तर हे हा देश मात्र एका विशिष्ट चुकीच्या भूमिकेमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे माझी या सरकारला एक विनंतीपूर्व सूचना आहे का लोकशाहीचा वापर हा लोकशाही पद्धतीला कर. आज जे आपण या राऊरी या ठिकाणी जे आंदोलन घेतलं रस्ता रोकोचं, त्या आंदोलनाची हाक किसान मुक्त मोर्चाने पूर्ण देशभर दिलेली होती. आणि या मोदी सरकारला कुठेतरी जाण यावी, जाग यावी की आता देशभरातला शेतकरी पेटून उठलेला आहे. आणि जर तुम्ही सत्तेच्या जोरावरती सत्तेची मस्ती तुम्हाला आलेली असताना की आपल्याकडे बहुमत आहे, आपलं कोणी काही वाकड करू शकत नाही, तर स्वातंत्र्य काळानंतर सुद्धा अशा मस्त्या भरपूर जणांना आलेल्या होत्या. पण ज्यावेळेस जनता पेटून उठती, जनता ही जनार्दन असती, ती तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. एवढाच मेसेज तुम्हाला या आंदोलनातून आम्हाला द्यायचा आहे. आंदोलन प्रसंगी सतीश पवार, संतोष आघाव, धनराज गाडे, अनिल जाधव, आनंद वणे, मच्छिंद्र गुंड, धीरज पानसंबळ, पांडू उदावंत, मच्छिंद्र गुलदगड, मधुकर घाडगे, गणेश खेवरे, राहुल शेटे, ज्ञानेश्वर जगधणे, बाबासाहेब जाधव, कांतीलाल जगधणे, संजय संसारे, रमेश गायकवाड, बाळासाहेब पोटे, मनोज मकासरे आदींसह आंदोलक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर गोविंद फुनगे, एसएन मीडिया, राहुरी.